मुंबईतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या दृष्टीने शिक्षण विभागाने एक मोठी कारवाई हाती घेतलेली आहे। काही शाळा तसंच शाळांमधील अनेक वर्ग हे आवश्यक परवानगीशिवाय सुरू करण्यात आलेले आहेत हे आता समोर येत आहे। आणि याच पार्श्वभूमीवर दक्षिण मुंबईतील संबंधित शैक्षणिक संस्थांना नोटिसा सुद्धा बजावल्या जात आहेत। अधिकृतपणे सुरू असलेल्या शाळा आहेत त्यांचं नाही, मात्र अनधिकृतपणे ज्या शाळा चालवल्या जात आहेत, जे वर्ग चालवले जात आहेत ते तत्काळ बंद करा असे आदेश शिक्षण निरीक्षकांनी दिलेले आहेत। शिक्षण विभागाच्या तपासणीमध्ये दक्षिण मुंबई इथल्या काही इंग्रजी माध्यमांच्या शाळा कोणतीही परवानगी नसताना सुरू करण्यात आल्याचं समोर आलं। त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी प्रवेश घेत असताना शाळेची शासकीय मान्यता तपासावी आणि त्यानंतरच निर्णय घ्यावा असं आवाहन सुद्धा केले जात आहे।